नमस्कार. आज आहोत आपण महाड या तालुक्यामध्ये, ज्या तालुक्याला खऱ्या अर्थानं ओळख मिळाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यामुळं. भीमरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे की आपल्या भारताचे शिल्पकार आहेत. या भारताच्या शिल्पकारांनी आपल्या अस्पृश्य जनतेसाठी खूप काही काम केलं. आपल्या भारतासाठी समाजरत्न म्हणून आपल्या भारताची राजघटना लिहिण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करून त्यांच्या कार्याचा गौरव करणार आहे. आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहिलेलं आहेच आणि या महामानवामुळेच आज या जगामध्ये, जगातील 23 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. नव्हे तर युनेस्कोमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा आहे. आणि त्यांच्यासाठी या चवदार तळ्यावर आधारित इयत्ता 4थीतील मी कविता म्हणणार आहे. अनुराधा साळवेकर यांनी लिहिलेली ही कविता मी आपल्यासमोर म्हणतोय. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी शतकोटी प्रणाम करतो आणि जय भीम जय महाराष्ट्र म्हणून माझ्या कवितेला सुरुवात करतो. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जनुमुख्यास देदली वाणी, जनुमुख्यास देदली वाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, तेजाब जलाचे झाले, तेजाब जलाचे झाले, दीनांना प्रेरित केले, तेजाब जलाचे झाले, दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, नाकारून परंपरेला, नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, करुणेची अर्थविराणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, आत्मभान जागे केले मानवास मी पण दिदले, आत्मभान जागे केले मानवास मी पण दिदले, धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवानी, धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. धन्य धन्य ती पंढरी, धन्य धन्य ते कॅमेरा असं करतो हां, धन्य धन्य ती पंढरी, ज्या पंढरीमुळं आज चवदार तळ्यामुळं या संबंध महाराष्ट्राला नव्हे तर महाडसारख्या शहराला त्या पाण्याचा पुरवठा झाला. आणि अस्पृश्य जनतेमधून सर्व लोकांना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं आहे ते काम खूप वंदनीय आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटतं की जय भीम जय महाराष्ट्र. थँक्यू.